मंडळी, मेजवानीमध्ये तुम्हा सगळ्यांचा पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत। तर आज आपण करणार आहोत उन्हाळी काम, ज्या गोष्टी आपण वर्षभर साठवून ठेवू शकतो। तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा कीस। बटाट्याचा कीस पावसाळ्यात खायला खूप छान लागतो, किंवा उपवास असो किंवा सणवार असो तुम्ही त्यावेळी सुद्धा तळू शकता। तर बटाट्याचा कीस करण्यासाठी इथे मी 2 किलो बटाटे घेतलेले आहेत। बटाट्याचा कीस असो किंवा बटाट्याचे वेफर असो, ते करताना नेहमी बटाटे मोठ्या साईजचेच घ्यायचे। त्यानंतर आपण आता बटाट्याच्या साली काढून घेणार आहोत। बटाट्याच्या साली पूर्ण सगळ्या काढून मग पाण्यात नाही टाकायचं, तर बटाट्याच्या साली काढत काढत सर्व बटाटे आपण पाण्यामध्ये घालायचे आहेत, कारण बटाटे लगेच काळे पडायला लागतात। तुम्ही 2 मिनिटं जरी वर ठेवलेत तरी बटाटे काळे होतील आणि मग आपला कीस सुद्धा काळपट पडतो। बटाट्याच्या साली काढून झालेल्या आहेत। एक एक करून बटाटा आपण पाण्यामध्ये घालत गेलेलो आहे। तर 10 ते 15 मिनिटं पाण्यात भिजत ठेवूयात बटाटे, तोपर्यंत पुढची प्रोसिजर करूयात। तर एका परातीमध्ये मी भरपूर पाणी घेतलेलं आहे, ज्यामध्ये माझा कीस पाण्यात बुडलेला राहील। त्यानंतर इथे किसणी घेतलेली आहे। उभ्या साईजमध्ये आपण बटाटा किसायचा आहे, आडव्या साईजमध्ये किसायचा नाही, म्हणजे आपला जो कीस आहे तो लांब सडक होतो। तर या पद्धतीने आपण आता बटाटा किसून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता छान असा लांबसडक कीस आपला तयार होतोय। अर्धवट बटाटा किसून झाला की आपण तो उलटा करायचा आणि दुसऱ्या साईडने किसून घ्यायचा, म्हणजे तो हाताला लागणार नाही। त्यानंतर या पद्धतीने किसायचा आणि जो शेवटचा भाग राहतो तो तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता। तुम्ही बघू शकतात की पाणी जे आहे ते कसं व्हाईट व्हायला लागतंय, जो स्टार्च आहे तो निघून जातोय। तर सर्व बटाटे आपण आता किसून घेऊयात। शेवटचा बटाटा राहिलेला आहे तो सुद्धा मी इथे किसून घेते। तुम्ही बघू शकता सर्व बटाटे आता किसून झालेले आहेत। बटाट्याचा कीस आपण व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे। 1 ते 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता यामध्ये किती प्रमाणात स्टार्च आहे ते। तर इथे मोठ्या टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे। थोडा थोडा करून यामध्ये आता कीस घालते मी आणि तो स्वच्छ धुवून घेणार आहे। तुम्ही बघू शकतात की स्वच्छ धुवून जितकं स्टार्च निघून जाईल तितका तुमचा कीस आहे किंवा बटाट्याचा जे काप आहेत ते पांढरे शुभ्र दिसायला लागतात। आणि या ताटामध्ये तुम्ही बघत असाल तर किती प्रमाणात स्टार्च निघालेला आहे, जे लाल दिसतंय। या स्टार्चमुळेच आपला कीस जो आहे तो लाल किंवा काळपट पडायला लागतो। तर आता हे सुद्धा पाणी मी काढून टाकणार आहे। 2 ते 3 पाण्याने स्वच्छ बटाट्याचा कीस जर धुतलात तर तुम्हाला तुरटी वापरण्याची सुद्धा गरज लागणार नाही। तर आता यामध्ये मी स्वच्छ पाणी घातलेलं आहे। तुम्ही बघू शकतात पाणी खूप क्लिअर आहे। यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर ठेवून द्यायचं। सकाळी बघूयात आपण पाणी किती स्वच्छ आहे। यामधलं स्टार्च पूर्णपणे निघून गेलेलं आहे। कीस खूप छान पांढरा शुभ्र लांब सडक दिसतोय। तर तो आपण आता शिजवून घेणार आहोत। त्यासाठी एका टोपामध्ये मी पाणी घेतलेलं आहे, यावरती झाकण ठेवायचं आणि याला उकळी काढून घेऊयात। तर तुम्ही बघू शकतात पाणी गरम व्हायला लागलेलं आहे। यामध्ये मी आता मीठ घालणार आहे। तर इथे मी 3 चमचे मीठ घालते। मीठ खूप जास्त घालायचं नाही तर बटाट्याचा कीस जो आहे तो तुमचा खारट होईल। तर आता गरम पाणी झालेलं आहे, यामध्ये मी थोडं थोडं करून जो बटाट्याचा कीस आहे तो यामध्ये घालणार आहे। याला खूप जास्त ओव्हर कुक करायचं नाही आहे। आपण आता थोडंसं हलवून घेऊयात। यावरती झाकण ठेवायचं आपण आणि त्यानंतर 5 ते 7 मिनिटं याला उकळी काढायची। खूप जास्त वेळ ठेवायचा नाही। 5 मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकतात खूप छान असा कीस शिजलेला आहे। आपल्याला 70 ते 80% कीस फक्त शिजवून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता हा मध्ये फक्त मोडला जातोय, खूप जास्त मॅश होत नाहीये। तर इतक्यात आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे। 5 ते 7 मिनिटापेक्षा जास्त आपल्याला याला उकळी काढायची नाहीये। तर आता आपण या पाण्यामध्ये सुद्धा कीस जास्त वेळ ठेवायचा नाही, तर थोडा थोडा करून कीस आपण आता काढून घेऊयात। आणि मी काढताना सुद्धा कीस आहे तो चाळणीमध्ये काढते, म्हणजे त्यामधलं जे काही पाणी असेल ते निघून जाईल। तर या पद्धतीने तुम्ही बघू शकतात मी कीस काढून घेतलेला आहे। माझ्या गॅलरीमध्ये थोडंसं कोवळं ऊन येतं किंवा बऱ्यापैकी थोडा वेळ ऊन येतं, तर तिथे मी कीस सुकत घालते। पातळ कपडा घालायचा आहे, त्यावरती हा कीस पसरवून द्यायचा आहे। मी फॅन खाली जरी सुकवलात तरी सुद्धा चालू शकतं। फॅनमध्ये सुद्धा 2 दिवसामध्ये कीस व्यवस्थित सुकला जातो। तुम्ही बघू शकता इथे ऊन आलेलं आहे आणि या उन्हामध्ये मी कीस आता व्यवस्थित सुकवून घेणार आहे। तुम्ही बघू शकता 2 दिवसामध्ये कीस व्यवस्थित आपला सुकलेला आहे। तर आता आपण तो तळून घेऊयात। तळताना आधी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा आणि मंद गॅसवरतीच हा कीस तळायचा, कारण कीस अगदी पातळ असल्यामुळे तो लगेच लाल व्हायला लागतो। त्यामुळे खूप जास्त उकळतं तेल ह्यामध्ये घ्यायचं नाहीये। तर असाच आपण आता दुसरं सुद्धा घाणं तळून घेऊयात। तुम्ही बघू शकतात खूप छान आपला कीस आहे तो व्यवस्थित फुलतोय आणि पांढरा शुभ्र होतोय। मी इथे तुरटीचा वापर अजिबात केलेला नाहीये आणि हा कीस वर्षभर टिकून राहू शकतो। तर याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बटाट्याचा कीस नक्की करून ठेवा आणि याचा आस्वाद जेव्हा हवा तेव्हा तुम्ही घेऊ शकता। तयार आहे आपला बटाट्याचा कुरकुरीत क्रिस्पी असा खूप छान टेस्टला लागणारा बटाट्याचा कीस।
चला तर मग वेळ न घालवता तुम्ही सुद्धा तयारीला लागा आणि कशी वाटली माझी रेसिपी ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, आनंदी राहा. धन्यवाद.